नमस्कार, मेधाज रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण व्हेज बर्गर कसा करायचा आहे ते बघणार आहोत। साहित्य बघूया। 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेत, 1 मीडियम साईजचा चिरलेला कांदा, 1 कप ब्रेड क्रम्स, 2 चमचे मटार, 2 चमचे ढोबळी मिरची, 2 चमचे चिरलेलं गाजर, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, 1/4 टीस्पून हळद, चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे कोथिंबीर, 2 चमचे मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा आलं लसूण मिरची पेस्ट। बर्गर सॉसचं साहित्य बघूया। 2 चमचे टोमॅटो केचप, 2 चमचे गार्लिक मेयोनीज, 1/4 टीस्पून आपण मस्टर्ड सॉस घेतलाय। ज्यांच्याकडे मस्टर्ड सॉस नसेल त्यांनी 1/4 टीस्पून मोहरीची पावडर घेतली तरी चालेल। अर्धा टीस्पून गार्लिक पावडर घेतली आपण, अर्धा टीस्पून तिखट, अर्धा टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून मिरीची पावडर, 1 बर्गर बन, 1 कांदा आणि 1 टोमॅटोचे स्लाइस करून घेतलेत, 1 चीज स्लाइस, लेट्यूस, अर्धा टीस्पून मी बटर घेतलंय बर्गर बन टोस्ट करण्यासाठी, 2 चमचे ऑलिव्ह ऑइल, तुम्ही कोणतेही रेग्युलर ऑइल वापरलं तरी चालणार आहे, 2 चमचे तेल, कांदा घालूया। कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत मी परतून घेणार आहे। आलं लसूण मिरची पेस्ट 2 मिनिटं मी परतून घेते। गाजर घालूया, उकडलेला बटाटा, ढोबळी मिरची, मटार, 2 मिनिटं परतून घेऊया। हळद, तिखट, गरम मसाला, चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर, सगळं साहित्य आपण एकत्र करून घेऊया आणि नंतर एका प्लेटमध्ये ते मी काढून घेते। बर्गरची पॅटी तयार करून घेऊया। या पद्धतीने आपण सगळ्या पॅटी तयार करून घेऊया। बर्गर पॅटी तयार आहेत। आता आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची पेस्ट तयार करून घेऊया। कॉर्नफ्लॉवर, मैदा, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं पाणी घालून आपण बॅटर तयार करूया। पॅटी आपण कॉर्नफ्लोअरच्या पेस्टमध्ये घालणार आहोत। ब्रेड क्रम्स मध्ये बुडवूया। पुन्हा एकदा कॉर्नफ्लोअरच्या पेस्टमध्ये बुडवते। अजून एकदा ब्रेड क्रम्स मध्ये बुडवायचे आहेत। या पद्धतीने आपण सगळ्या पॅटी तयार करून घेऊया। बर्गर सॉस बनवूया। गार्लिक पावडर, मिरी पावडर, तिखट, मीठ, मेयोनीज,
मस्टर्ड पावडर किंवा मस्टर्ड सॉस, टोमॅटो केचप सगळं आपण एकत्र करून सॉस बनवून घेणार आहोत। आपला बर्गर सॉस तयार होईल। बटर टाकते। आपल्याला जस्ट ब्रेड रोस्ट करून घ्यायचे आहेत। आपण पॅटी शॅलो फ्राय करून घेऊया। आता आपण दुसऱ्या साइडने शॅलो फ्राय करणार आहोत। बर्गर सॉस लावून घेऊया। लेट्यूस ठेवूया। टोमॅटोचे स्लाइस, कांद्याचे स्लाइस, आपण केलेली टिक्की ठेवूया। आपला बर्गर तयार आहे। तर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि मेधाज रेसिपीच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका। धन्यवाद।